हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर सलीम मुल्ला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवरती। या व्हिडिओमध्ये आपण पुणे विद्यापीठाच्या जून-जुलै 2021चे जे एक्झाम फॉर्म सुटले आहेत ते एक्झाम फॉर्म ऑनलाईन कसे फिल करायचे, त्याची मेथड काय आहे, त्याची स्टेप बाय स्टेप प्रोसिजर आपण व्यवस्थित जाणून घेऊ। शिवाय काही स्लाइटली चेंजेस आहेत। मागचा एक्झाम फॉर्म तुम्ही जसा भरला त्याच्यामध्ये थोडीशी प्रोसिजर चेंज झालेली आहे। ठीक आहे, ते चेंजेस काय आहेत, शिवाय ऑनलाईन एक्झाम फीज पे कशी करायची हे या व्हिडिओमार्फत स्टेप बाय स्टेप आपण जाणून घेऊ। तर या व्हिडिओला एंडपर्यंत पहा जेणेकरून तुमचे सर्वच्या सर्व डाउट्स क्लिअर होऊन जातील। चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया। ठीक आहे, तर या ठिकाणी एक लिंक तुम्हाला दिलेली आहे examform.unipune.ac.in ही गुगलवरती डायरेक्टली टाईप करा। अशा पद्धतीचं तुम्हाला एक इंटरफेस येऊन जाईल। त्या लिंकवरती क्लिक करा। लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसून येईल। हा इंटरफेस मोबाईलचा आहे। तर तुम्हाला इम्पॉर्टंट डेट्स असतील, तुमचा कोर्स बघा, त्यानंतर विदाऊट लेट फीची डेट्स आणि लेट फीची डेट्स तुम्हाला त्या ठिकाणी कळून जाईल। थोडंसं स्क्रॉल केल्यानंतर ऑनलाईन एक्झाम फॉर्म आणि लॉग इनचं तुम्हाला बटन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्याच्या खाली थोडंसं तुम्हाला बघायला भेटेल एक कॉन्टॅक्ट दिलेला आहे। जर तुम्हाला काही एरर आला तर त्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती हेल्प घेऊ शकता। त्यानंतर लॉग इन बटनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन जाईल। लॉग इन बाय पासवर्ड आणि कॅप्चा कोड। ठीक आहे, तर तुम्ही लॉग इन ईमेल आय डी, मोबाईल नंबर, आधार नंबर किंवा पासपोर्ट नंबर या चारही ऑप्शनपैकी कोणता तरी ऑप्शन सिलेक्ट करा। तुम्हाला जो पासवर्ड माहीत आहे तो त्या ठिकाणी पुट करा, कॅप्चा कोड टाका आणि लॉग इन बटनवरती क्लिक करा। लॉग इन बटनवरती क्लिक केल्यानंतर काही अशा पद्धतीचा इंटरफेस तुमचा डॅशबोर्ड येऊन जाईल। ठीक आहे, न्यू कोर्स एनरोलमेंट तुम्हाला त्या ठिकाणी राईट हँड साईडला तो पेज स्क्रॉल करायचा आहे। त्यानंतर तुम्हाला राईट हँड साईडला स्क्रॉल केल्यानंतर एक्झाम फॉर्म नावाचा एक बटन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीचाच इंटरफेस येऊन जाणार आहे। पुन्हा तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे। पुन्हा ऑनलाईन एक्झाम फॉर्म प्रोसीड नावाचं बटन असेल। ठीक आहे, पुन्हा त्यावरती क्लिक करायचं आहे। प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस दिसून येईल। त्या ठिकाणी दोन ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत। एक ऑप्शन फर्स्ट इयर, ठीक आहे, आणि दुसरा आहे ऑदर दॅन फर्स्ट इयर। तर जे विद्यार्थी इंजिनिअरिंगचा फॉर्म भरणार आहेत ते ऑदर दॅन फर्स्ट इयर, नॉन इंजिनिअरिंग अँड ऑल इंजिनिअरिंग स्टुडंट्स प्लीज सिलेक्ट दिस ऑप्शन। तर तुम्हाला सेकंड जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे। ठीक आहे, तर या ठिकाणी इंजिनिअरिंगचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी सेकंडचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। ओके, नेक्स्ट सेकंडचा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुमचे स्टुडंटची जी काही प्रोफाईल आहे ती ओपन होऊन जाईल। तुमचे बेसिक डिटेल्स दिसतील, ते व्यवस्थित चेक करा। थोडंसं खाली स्क्रॉल करा। स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट किंवा कॅन्सल हे दोन बटन दिसतील। तुम्हाला नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर खूप महत्त्वाचं आहे, या ठिकाणी तुम्हाला पहिला ऑप्शन या ठिकाणी दिसतोय, इफ युअर ब्रांच इज सेक्शन 125 म्हणजे प्रोडक्शन, सँडविच प्रोडक्शन, पेट्रोलियम, पेट्रोकेमिकल, पॉलिमर, प्रिंटिंग अँड ग्राफिक्स, कम्युनिकेशन, बायोटेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग, देन प्रेस। म्हणजे जर तुम्ही ह्या ब्रँचचे असाल तर तुम्हाला हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। जर तुम्ही ह्या ब्रँचच्या नसून दुसरे असेल तर तुम्हाला ह्या ठिकाणी फॉर अदर ब्रँच प्लीज प्रेस दिस, तर ह्या ठिकाणी तुम्हाला तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। म्हणजे जे विद्यार्थी इंजिनिअरिंगचे आहे तुम्हाला हा जो ऑप्शन दिलेला आहे फॉर अदर ब्रांच तो सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन दिसेल। त्या ठिकाणी तुम्हाला ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे, लक्षात ठेवा। तुमचे प्रॅक्टिकल ओरलचे जे मार्क्स आहेत लास्ट सेमिस्टरचे हे अजून अपडेट झाले नाहीत। तुमचा जो फॉर्म आहे तो जसाच्या तसा अपेअर होईल मागच्या सेमिस्टरच्या, फक्त ओरल आणि प्रॅक्टिकलवरती त्या ठिकाणी टिक मार्क्स असतील। लक्षात ठेवा, ते टिक मार्क्स अजिबात तुम्हाला रिमूव्ह करायचे नाहीत। ते टिक मार्क्स जसेच्या तसे ठेवायचे आहेत। जर तुम्ही ते टिक मार्क्स अनटिक केला, ठीक आहे, तर तुम्ही ॲज डिटेन कन्सिडर केले जाईल। लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे। तुम्हाला त्या ठिकाणी जो तसाचा फॉर्म आहे तो तसाच ठेवायचा आहे। ठीक आहे, ओरल प्रॅक्टिकलचे जे टिक मार्क्स आहेत ते टिक मार्क्स जसेच्या तसे ठेवायचे आहेत। त्यावरती काही तुम्हाला अनटिक करायचं नाही आहे। ओके, सो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, डोंट अनटिक द प्रॅक्टिकल ऑर ओरल सब्जेक्ट्स, कीप इट ॲज इट इज, डोंट रिमूव्ह द टिक. ओके, इट इज इम्पॉर्टंट. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटन आहे त्यावरती क्लिक करा. सेव्ह अँड नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन दिसेल. हा एक एक्झाम्पल आहे. अशा पद्धतीचे फीजचे डिटेल्स तुम्हाला दिसतील. त्यानंतर कन्फर्म अँड प्रिंट नावाचा ऑप्शन येईल. तर
त्या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची PDF तुमची डाउनलोड होऊन जाईल. तर तुम्ही जे काही सब्जेक्ट्स निवड केले होते किंवा ज्या सेमिस्टरचे आहात ते सेमिस्टरचे सब्जेक्ट तुम्ही व्यवस्थित बघा, प्रॅक्टिकल, ओरल. पण लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्ही एक्झाम फॉर्म भरता त्यावेळी तुम्ही तुमच्या कोर्सचा, त्या सेमिस्टरचा सिलॅबस तुमच्या जवळ ठेवा, जेणेकरून त्या सिलॅबसमधले पॉईंट्स किंवा सिलॅबसमधले सब्जेक्ट्स चेक करून तुम्ही तुमचा फॉर्म कन्फर्म करू शकता. ठीक आहे. शिवाय काही प्रमाणात तुम्हाला ऑडिट कोर्स सिलेक्ट करायचा असतो. तो ऑडिट कोर्स तुम्ही तुमच्या क्लास टीचरशी किंवा हेड ऑफ द डिपार्टमेंटशी विचारून तुम्ही तो ऑडिट कोर्स सिलेक्ट करू शकता. त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन जाईल, तुमचा फॉर्म ओपन होऊन जाईल. या ज्या राईट हँड कॉर्नरला जो सर्कल आहे त्यामध्ये तुमचा फॉर्म नंबर आहे, तो खूप महत्त्वाचा आहे. तो फॉर्म नंबर तुम्ही नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे, आता ज्यावेळी तुम्ही हे अशा पद्धतीचा केल्यानंतर पुन्हा तुम्ही लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन जाईल. ठीक आहे. तर ॲप्लिकेशन स्टेटस तुमचं तर कंप्लीट आहे, म्हणजे तुम्ही ऑलरेडी फिल केलेला आहात, त्यामुळे कंप्लीट स्टेटस येईल. प्रिंट या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा PDF फॉर्म काय होईल, प्रिंट होऊन जाईल. तो तुम्हाला प्रिंट करायचा आहे किंवा डाउनलोडेड फॉर्ममध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर वन्स यू डाउनलोड युअर फॉर्म यू हॅव टू सबमिट इट युअर रिस्पेक्टिव्ह क्लास टीचर. तुम्ही तुमच्या रिस्पेक्टिव्ह क्लास टीचरला तुम्हाला तुमचा तो फॉर्म सबमिट करायचा आहे किंवा तुमच्या कॉलेजला सबमिट करायचं आहे. जी तुम्हाला कॉलेज अथॉरिटी दिलेली आहे त्या कॉलेज अथॉरिटी किंवा डिपार्टमेंटला जो ऑथोराइज पर्सन आहे त्या ऑथोराइज पर्सनला तुम्ही मेल किंवा व्हॉट्सअपद्वारे तुम्ही सेंड करू शकता. दे विल इन्वर्ट युअर फॉर्म. लक्षात ठेवा, ही खूप मोठी प्रोसेस नाही आहे, खूप छोटी प्रोसेस आहे. तुम्हाला घरी राहूनच तुम्हाला हे फॉर्म काय करायचे आहेत, इन्वर्ट करायचे आहेत. ठीक आहे. क्लास टीचर थ्रू किंवा हेड ऑफ द डिपार्टमेंट थ्रू. तर तुम्हाला तो फॉर्म इन्वर्ट करायचा आहे. वन्स दिस इज डन, ज्यावेळी तुमचा तो फॉर्म इन्वर्ट होऊन जाईल, यू विल बी एबल टू सी ॲप्लिकेशन स्टेटस इन्वर्ट. ज्यावेळी तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता, ॲप्लिकेशन स्टेटस इन्वर्ट नावाचा जर वर्ड असेल तर त्या ठिकाणी कळेल की तुमचा फॉर्म हा इन्वर्ट झालेला आहे. ओके. त्यानंतर चलन स्टेटस तुमचं नॉट पेड आहे, हे तुम्हाला इन्वर्ट झाल्यानंतरच तुम्हाला ते ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. तर देन पे द कोर्स फीज. नेक्स्ट काय आहे, राईट हँड कॉर्नर थोडासा स्क्रॉल केल्यानंतर पे ऑनलाईनच्या एक इंटरफेस दिसेल, त्यावरती लिंक आहे ती, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पे ऑनलाईनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन जाईल. तुमचा ॲप्लिकेशन नंबर, तुमचा अमाऊंट, ईमेल ID, ॲड्रेस तुम्ही चेक करा व्यवस्थित. त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्ड थ्रू, डेबिट कार्ड थ्रू, नेट बँकिंग, UPI, भारत QR, EMI ऑप्शन्स, हे सर्व ऑप्शन्स तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. ठीक आहे. त्या पेमेंटवरती तुमचे कार्डचे डिटेल्स टाका आणि पूर्ण मेक पेमेंटवरती क्लिक करा. त्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन जाईल. तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. लक्षात ठेवा, प्रोसिजर खूप सोपी आहे. ऑनलाईन फॉर्म तुम्हाला फिल करायचा आहे. ऑनलाईन फॉर्म फिल केल्यानंतर इन्वर्ट करायचा आहे तुमच्या क्लास टीचर थ्रू किंवा कॉलेज थ्रू. इन्वर्ट झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे ऑनलाईन. जोपर्यंत तुम्ही पेमेंट ऑनलाईन करत नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म हा सबमिटेड झालेला आहे हे कन्सिडर करता येणार नाही. म्हणजेच जोपर्यंत तुम्ही पेमेंट करत नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म सबमिट युनिव्हर्सिटीला होत नाही. ठीक आहे. तर आशा करतो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कळाली असेल. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. स्पेशली फर्स्ट इयर, सेकंड इयरचे जे विद्यार्थी आहेत, 2019 पॅटर्नचे जे विद्यार्थी आहेत, आत्ता एक्झाम देत आहेत पुन्हा एकदा, अशा विद्यार्थ्यांना शेअर करा जेणेकरून त्यांचे सर्वच्या सर्व डाऊट्स क्लिअर होऊन जातील.